हाय व्हिवर्स, आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याचे घारगे. तर त्यासाठी इथे मी भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण हा कुकरला लावणार आहे आणि ह्याच्यात 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. छान मऊ शिजतो, ह्याच्यात पाणी वगैरे टाकायची गरज नाही. हे पहा व्हिवर्स, इथे आपण जो भोपळा उकडून घेतलेला होता ना, त्याचं मी साल काढून घेतलेला आहे आणि हा उकडलेला भोपळा आता आपण कढईमध्ये ॲड करायचा आहे. तर इथं आपण कुठल्याही प्रकारचं तेल वगैरे काहीही ॲड करत नाहीये. आणि त्याच्यातच आपण ॲड करायचा 1 वाटी गूळ. आणि आता गूळ आणि भोपळा आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं ना, की आपल्या भोपळा घाऱ्या ज्या आहेत ना, त्या छान गोड होतात. जर आपण डायरेक्ट गूळ आणि भोपळा एकत्र करून पीठ मळलं तर त्या फारशा गोड लागत नाहीत. असं जर तुम्ही केलं ह्या पद्धतीने तर ह्या 5 ते 6 दिवस टिकतात भोपळ घाऱ्या. आता आपण हे पूर्ण गूळ वितळून घेऊया. त्याच्या आधी आपण ह्याच्यामध्ये टाकायचं चिमूटभर मीठ. आणि आता आपण हा गूळ मीडियम गॅसवर वितळून घेऊया. हे पहा व्हिवर्स, आता मस्त आपला ना गूळ पण विरघळलेला आहे पूर्णपणे मिश्रणामध्ये आणि हे मिश्रण घट्ट पण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. 1 चमचा वेलची आणि जायफळची पूड. ही आहे 1 चमचा वेलची आणि जायफळची पूड. ही देखील आपण ॲड करूया आणि मिक्स करून घेऊया. हे पहा, आता मिश्रण बऱ्यापैकी ना आपलं घट्ट दिसतंय. फक्त आता आपण लो फ्लेमवरती ह्याला 5 मिनिटं ठेवणार आहे आणि सतत मिक्स करायचं आहे. हे पहा व्हिवर्स, आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. आता आपलं मिश्रण बऱ्यापैकी घट्ट आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आणि मग ह्या मिश्रणामध्ये आपण पीठ मळणार आहोत आपल्या घारग्यांसाठी. आता गॅसची फ्लेम आपण ऑफ करूया आणि हे मिश्रण आपण थंड करून घेऊया. हे पहा व्हिवर्स, आता आपलं जे मिश्रण आहे ना, ते छान असं थंड झालेलं आहे. तर आता आपण आपल्या घाऱ्यांचं पीठ मळूया. तर सगळ्यात आधी आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे गव्हाचं पीठ. सगळ्यात आधी आपण ह्याच्यात ॲड करायचं अर्धी वाटी तांदळाचं पीठ. जर तुमच्याकडे नसेल तर अर्धी वाटी बेसन पीठ ॲड केलं तरी चालेल. ह्याच्यामुळे काय होतं ना, घाऱ्या चिवट होत नाहीत, खुसखुशीत होतात. त्यामुळे नक्की ॲड करा. असेल तर ॲड करा, नसेल तर तुम्ही बेसन पीठ अर्धी वाटी टाकली तरी चालेल. आता आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करूया. तर इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ ॲड करते. तर आता आपण हे मिक्स करूया आणि जसं गरज लागेल तसं आपण गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये ॲड करत जायचं आहे. मी तुम्हाला शेवटी सांगेल की मला किती गव्हाचं पीठ लागलेलं आहे. हे पहा व्हिवर्स, आपलं पीठ मऊ झालेलं आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेलाचा हात लावून एकदा हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ह्याचं पीठ जे आहे ना, एकदम सॉफ्ट लावायचं आहे, जास्त असं कडक लावू नका. हे पहा, आपला पिठाचा गोळा मळून तयार आहे. आता हा आपण झाकून ठेवायचा आहे आणि अर्धा तास आपण हा तसाच ठेवायचा आहे. तर हे पीठ मळण्यासाठी मला ही जी वाटी ज्याच्याने आपण गूळ मोजला होता, आपण 1 वाटी गूळ घेतला होता. अर्धा किलो आपण लाल भोपळा घेतला होता, म्हणजे 500 ग्राम गूळ घेतला होता 1 वाटी. तर ह्या ज्या वाट्या आहेत ज्याच्याने आपण गूळ मोजलेला आहे, त्या मला अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि 2 वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे हा पूर्ण गोळा मळण्यासाठी. तर लक्षात ठेवा, अर्धा किलो भोपळा, 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी गूळ, हे आपलं प्रमाण आहे. आता आपण हे अर्ध्या तासाने घाऱ्या करायला घेऊया. हे पहा व्हिवर्स, आता आपलं जे आहे ना
घाऱ्यांचं पीठ भोपळ्याचे घारगे आहेत त्याचं पीठ एकदा छान भिजलेलं आहे. मी छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत आपल्याला पुरी बनवण्यासाठी. आणि इथे तेल पण मी तापत ठेवलेलं आहे. तर हे तेल आपल्याला मीडियम फ्लेमवरती आपण हे घारगे तळणार आहोत. तर आता आपण एक एक लाटी घेऊन लाटून घेऊया. हे पहा, आपल्याला लाटल्या लाटल्या लगेचच हे तळायचे नाहीये, एका ताटामध्ये काढून घ्यायचे. ते 7-8 तयार झाले की मग तळायचे आपल्याला. तोपर्यंत आपलं तेल देखील तापलं. हे पहा, इतपत जाडीचे ठेवायचे आहेत, जास्त पातळही नाही, चपातीपेक्षा थोडेसे जाड. मी एका प्लेटमध्ये ठेवतीये. हे जे घारगे आहेत हे 6 ते 7 दिवस टिकतात, त्यामुळं खराब होत नाही. त्यामुळं हे जर तुम्ही प्रवासात जरी नेले तरीही चालतं. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपले जे घारगे आहेत ना हे लाटून झालेले आहेत. मी असे ठेवलेले आहेत एका प्लेटमध्ये. तर आता आपलं तेल मीडियम गरम झालेलं आहे. तर आता आपण हे तळून घेऊया. मीडियम फ्लेमवरती तळायचं आहे, छान असं सोनेरी रंगावरती. हे पहा, या रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे. हे 5 ते 6 दिवस छान टिकतात, त्यामुळे तुम्ही हे प्रवासात देखील नेऊ शकता. लाटल्या लाटल्या लगेच जर घारगे तळले ना तर ते फुलत नाहीत. त्यामुळे ना लाटून एक 5 मिनिटं ठेवले की छान फुलतात. ही ट्रिक तुम्ही पण नक्की ट्राय करा. पुरी करतानाही तसंच करायचं. पुऱ्या बनवून घ्यायच्या 5-6 आणि त्यानंतर त्या तळायच्या, मग छान फुलतात. आता मी अशाच प्रकारे सर्व घारगे जे आहेत ते तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपले मस्त असे भोपळ्याचे घारगे तयार आहेत. हे अगदी खुसखुशीत होतात आणि खूप टेस्टी लागतात. तुम्ही हे नक्की एन्जॉय करा, नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.